नमस्कार, आजच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. सर्वप्रथम एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर. 15 जून पासूनच कोल्हापूर जिल्ह्यात NDRF ची 3 पथकं तैनात राहणार. खबरदारीचा उपाय म्हणून जिल्हा प्रशासनाची तयारी. महापुरामुळे बाधित मिळकतधारकांना कोल्हापूर महानगरपालिकेचा दिलासा. घरफाळा आणि पाणीपट्टीत 50 ते 100% सवलत मिळालेल्या लाभार्थींची यादी जाहीर. बुधवारपेठ ते पन्हाळगड रस्त्याच्या दुरुस्तीच्या कामाला युद्धपातळीवर सुरुवात. गतवर्षीप्रमाणे रस्त्याला धोका नसल्याचा सार्वजनिक बांधकाम विभागाचा दावा. आज सकाळी 10 वाजल्यापासून रात्री 8 वाजेपर्यंत जिल्ह्यात कोरोनाचे नवे 6 रुग्ण. आज 19 जणांना मिळाला डिस्चार्ज. आणि पर्यावरणपूरक उपक्रमांसह पारंपरिक उत्साहात वटपौर्णिमेचा सण जिल्ह्यात साजरा. राजकारणाची खबरबात, समाजकारणाचा मागोवा, कला क्रीडा मनोरंजन शेती उद्योग, कुठं काय घडलंय बिघडलंय, बातमीला योग्य न्याय देणारा कोल्हापूरचा बुलंद आवाज, S News कोल्हापूर, सदैव तुमच्या सोबत. S News मध्ये आपलं स्वागत. 15 जून पासून कोल्हापूर आणि शिरोळसाठी 1 आणि राजापूरवाडी टाकळी या गावांसाठी 1 अशा 3 ठिकाणी NDRF ची पथकं दक्षता म्हणून तैनात करण्यात येणार आहेत. गेल्या वर्षी जिल्ह्यात आलेल्या महापुराचा अनुभव लक्षात घेऊन ही खबरदारीची उपाययोजना केल्याची माहिती जिल्हाधिकारी दौलत देसाई यांनी दिली. गेल्या वर्षी ऑगस्ट महिन्यात जिल्ह्यात आलेल्या महापुराचा जिल्ह्याला मोठा फटका बसला. या महापुराचा अनुभव लक्षात घेता जिल्हा प्रशासन अधिक दक्ष झालंय. महापुराचा सर्वाधिक फटका बसत असलेल्या शिरोळसाठी 1 आणि राजापूरवाडी टाकळी या गावांसाठी 1 अशा 3 ठिकाणी NDRF ची 3 पथकं 15 जूनपासून दक्षता म्हणून तैनात करण्यात येणार असल्याची माहिती जिल्हाधिकारी दौलत देसाई यांनी दिली. या प्रत्येक पथकासोबत 5 बोटी, लाईफ जॅकेट आणि जवान असणार आहेत. जिल्ह्यामध्ये 17 बोटी असून आणखी 25 बोटी आणि 250 लाईफ जॅकेट खरेदी करण्याची प्रक्रिया सुरू असल्याचं त्यांनी सांगितलं. जिल्ह्यातील 9 रेस्क्यू फोर्समध्ये 900 प्रशिक्षित आपदा मित्र आहेत. या सर्वांना गावामध्ये तैनात करण्यात येणार आहे. बोट चालवणं तसंच नागरिकांना स्थलांतरित करण्याची कार्यवाही या आपदा मित्रांच्या माध्यमातून करण्यात येणार आहे. मागील वर्षाच्या महापुराचा अनुभव लक्षात घेऊन जिल्हा, तालुका आणि ग्रामस्तरावर नियोजन सुरू आहे. स्थलांतरित होणाऱ्या लोकांसाठी निवारागृह, आवश्यक सुविधा, अन्न, पाणी, वैद्यकीय मदत तसंच जनावरांसाठी चारा, लहान मुलांसाठी विशेष सोय, महिलांसाठीही सुविधा याचा विचार करून गाव आणि तालुका स्तरावर नियोजन सुरू असल्याचं जिल्हाधिकारी दौलत देसाई यांनी सांगितलं. 2019 आलेल्या महापुरात बाधित झालेल्या मिळकतधारकांना घरफाळा आणि पाणीपट्टीमध्ये 100% आणि 50% सवलत देण्यात आली आहे. या सवलत योजनेत एकूण 3,700 घरफाळा सवलत लाभार्थी आणि 3,032 पाणीपट्टी सवलत लाभार्थ्यांचा समावेश आहे. या पात्र लाभार्थ्यांची यादी पालकमंत्री सतेज पाटील यांच्या उपस्थितीत ऑनलाईन प्रसिद्ध करण्यात आली. 2019 आलेल्या महापुरात पूरबाधित क्षेत्रातील मिळकतधारकांना घरफाळा आणि पाणीपट्टीमध्ये सवलत देण्याचा ठराव 20 ऑगस्ट 2019 महासभेमध्ये करण्यात आला होता. त्यानुसार समक्ष जागेवर जाऊन सर्वेक्षण करून महापालिकेच्या यंत्रणांकडून 3,700 मालमत्ताधारकांना घरफाळा सवलत आणि 3,032 मिळकतधारकांना पाणीपट्टी सवलत जाहीर करण्यात आली आहे. या पात्र लाभार्थ्यांची यादी पालकमंत्री नामदार सतेज पाटील, महापौर निलोफर आजरेकर, आयुक्त डॉक्टर मल्लिनाथ कलशेट्टी यांच्या उपस्थितीमध्ये आज महापालिकेच्या संकेतस्थळावर जाहीर करण्यात आली. यावेळी पालकमंत्री नामदार सतेज पाटील यांनी या यादी व्यतिरिक्त
इतर काही लाभार्थी वंचित राहिले असतील तर त्यांनी महानगरपालिकेशी संपर्क साधावा असं आवाहन केलं. प्रसिद्ध केलेल्या पात्र लाभार्थ्यांना त्यांच्या मोबाईलवर SMS द्वारे मेसेज द्यावा अशी सूचनाही आमदार पाटील यांनी महापालिका प्रशासनाला केली. ज्या मिळकतधारकांचं नाव यादीमध्ये आलेलं नाही परंतु ते सवलतीसाठी पात्र आहेत अशा मिळकतधारकांनी महानगरपालिका प्रशासनाशी संपर्क साधावा असं आवाहन करनिर्धारक आणि संग्राहक संजय भोसले यांनी केलंय. सभेमध्ये मंजूर करण्यात आलं होतं, त्यानुसार घरफळा विभागाकडील कर्मचारी आणि पाणी पुरवठा विभागाकडील कर्मचारी यांनी संयुक्त फिरती करून पाणी पुरवठ्याकडील 3032 व घरफळा विभागाकडील 3700 मिळकत धारकांची यादी तयार केली आहे. यामध्ये पाणी पुरवठ्याचं एक महिन्याचं बिल आपण या बागपूर बाधित मिळकतधारकांना माफ करतोय आणि घरफळ्यामध्ये ज्यांच्या घराचं नुकसान झालेलं आहे अशांना 100% आणि ज्यांच्या घरी फक्त पाणी येऊन गेलंय, कोणतंही इमारतीचं कोणतं नुकसान झालेलं नाही, अशा मिळकतधारकांना 50% अशी सवलत देण्याचं धोरण ठेवलेलं आहे. यानुसार या 3032 आणि घरफळ्याच्या 3700 मिळकतधारकांची यादी आज माननीय पालकमंत्री बंटी पाटील साहेब, माननीय महापौर सो, माननीय आयुक्त आणि आमच्या अन्य उपायुक्त यांच्या उपस्थितीत ऑनलाईनद्वारे पण ही यादी वेबसाईटवर कोल्हापूर महानगरपालिकेच्या प्रसिद्ध केलेली आहे. यावेळी उपमहापौर संजय मोहिते, महिला आणि बालकल्याण समिती सभापती शोभा कवाळे, परिवहन समिती सभापती प्रतिज्ञा उत्तुरे, करनिर्धारक आणि संग्राहक संजय भोसले, मुख्य लेखापाल संजय सरनाईक आदी उपस्थित होते. राज्य शासनानं 8 जूनपासून प्रत्येक शासकीय कर्मचाऱ्यांना आठवड्यातून किमान एक दिवस कार्यालयात हजर राहणं अनिवार्य केलंय. प्रत्येक विभागांनी आपले सर्व कर्मचारी अधिकारी यांचं रोस्टर तयार करावं. जे कर्मचारी उपस्थित राहणार नाहीत त्यांची संपूर्ण आठवड्याची रजा गृहीत धरून त्याप्रमाणे पगारात कपात करण्याचे आदेश देण्यात आले आहेत. राज्यात 3 जूनपासून मिशन बिगिन अगेनची सुरुवात झाली आहे. त्याचाच भाग म्हणून सरकारनं टप्प्याटप्प्यानं राज्यातील निर्बंध शिथिल करायला सुरुवात केली आहे. राज्यातील शासकीय कार्यालयांमधील कर्मचाऱ्यांची उपस्थिती हळूहळू वाढवण्यात येते. कोरोनाचा संसर्ग टाळण्यासाठी शासकीय कार्यालयामधील कर्मचाऱ्यांच्या उपस्थितीवर मर्यादा आणण्यात आली होती, परंतु याचा गैरफायदा घेत काही अधिकारी आणि कर्मचारी पूर्वपरवानगीशिवाय गैरहजर राहत असल्याचं दिसून आलंय. त्याचबरोबर ते मुख्यालय सोडून अन्य गावीसुद्धा गेलेत, त्यामुळं कार्यालयात उपस्थित राहणाऱ्या कर्मचाऱ्यांवर कामाचा अतिरिक्त ताण येत असल्याचं दिसून आलंय. यामुळं राज्य सरकारनं आता प्रत्येक शासकीय कर्मचाऱ्यांना आठवड्यातून किमान एक दिवस तरी कार्यालयात हजर राहणं बंधनकारक केलंय. तसं झालं नाही तर संबंधित कर्मचारी आठवडाभर गैरहजर असल्याचं दाखवून तशी पगारात कपात करण्याच्या सूचना राज्य सरकारनं दिलेत. हा आदेश सर्व शासकीय कार्यालय आणि महामंडळांना लागू असणार आहे. कोरोना प्रसाराच्या धोक्यामुळे केंद्रीय लोकसेवा आयोगाकडून UPSC ची पूर्व आणि मुख्य परीक्षा पुढे ढकलण्याचा निर्णय घेतला होता. परीक्षेबाबत आज आयोगाची बैठक पार पडली. यात परीक्षेची तारीख निश्चित करण्यात आली आहे. त्यानुसार 4 ऑक्टोबर रोजी पूर्व परीक्षा आणि 8 जानेवारी 2021 रोजी मुख्य परीक्षा घेण्यात येणार आहे. केंद्रीय लोकसेवा आयोगानं यापूर्वी जाहीर केलेल्या वेळापत्रकानुसार 31 मे 2020 रोजी पूर्वपरीक्षा घेण्यात येणार होती, मात्र लॉकडाऊनमुळे ती पुढे ढकलण्यात आली. त्यानंतर 2 जून रोजी ही परीक्षा होणार असल्याचं आयोगानं जाहीर केलं होतं, पण कोरोनाचा प्रादुर्भाव कायम असल्यामुळं आयोगानं अनिश्चित कालावधीसाठी ही परीक्षा पुढे ढकलली. गेल्या काही दिवसांपासून या परीक्षेची तारीख जाहीर केली जाणार असल्याची चर्चा सुरू होती. अखेर केंद्रीय लोकसेवा आयोगानं आपल्या संकेतस्थळावर आज पूर्व आणि मुख्य परीक्षेच्या तारखांची घोषणा केली. त्यानुसार 4 ऑक्टोबर रोजी पूर्वपरीक्षा घेण्यात येणार आहे, तर मुख्य परीक्षा 8 जानेवारी 2021 रोजी घेण्यात येणार आहे. मी कोल्हापूरकर नाल्यात कचरा टाकणार नाही अशी प्रतिज्ञा करून प्रत्येक नागरिकानं कोल्हापूरला देशातील पर्यावरण रक्षणातील आदर्श शहर म्हणून पुढे आणूया असं आवाहन डॉ मल्लिनाथ कलशेट्टी यांनी केलं. जागतिक पर्यावरण दिनाच्या निमित्तानं त्यांनी जनतेला हे आवाहन केलं. तो आज आपण सगळ्यांनी एक प्रतिज्ञा करूया, एक निर्धार करूया. मी कोल्हापूरकर, मी
नाल्यात कचरा टाकणार नाही, टाकाऊ गोष्टी टाकणार नाही, माझं जे आपले जे आज आपण सगळ्यांनी अशा पद्धतीनं ठरवलं तर आपलं कोल्हापूर एक देशातलं एक पर्यावरणातलं एक आदर्श शहर म्हणून आपलं पुढे येणार आहे याची मला खात्री आहे. बातम्यांच्या ताज्या अपडेट्ससाठी एस न्यूज कोल्हापूर या यूट्यूब चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, तसंच एस न्यूज कोल्हापूर या वेबसाईटला जरूर भेट द्या. यापुढील बातम्या पाहूयात एका छोट्याशा ब्रेक नंतर. पाहत रहा एस न्यूज. कोल्हापूर पासून अवघ्या 12 किलोमीटर अंतरावर महाराष्ट्र शासन मान्यता प्राप्त शैक्षणिक संकुल दूधगंगा व्हॅली पब्लिक स्कूल इस्पुर्ली कोल्हापूर गारगोटी रोड तालुका करवीर जिल्हा कोल्हापूर मराठी सेमी इंग्रजी इंग्रजी या तीनही माध्यमांचं शिक्षण देणारं परिसरातील एकमेव शैक्षणिक संकुल. विद्यार्थ्यांचं मन मनगट आणि मस्तक सक्षम बनवण्यासाठी इथे राबवले जातात विविध उपक्रम. इथे दिला जातो विद्यार्थ्यांच्या सुप्त कलागुणांना वाव, तज्ज्ञ आणि अनुभवी शिक्षक वर्ग, सकस आहार, सुसज्ज हॉस्टेल, स्कूल बसची सोय. इथे दिलं जातं विविध खेळांचं तंत्रशुद्ध प्रशिक्षण, त्यामुळे चमकतात येथील शेकडो खेळाडू राज्य आणि राष्ट्रीय पातळीवर. निसर्गरम्य परिसर, सुसज्ज डिजिटल क्लासरूम, शिवाय लहानग्यांना मिलिटरी ट्रेनिंग, नवोदय स्कॉलरशिपसाठी स्पेशल बॅच. तेव्हा आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच संपर्क साधा दूधगंगा व्हॅली पब्लिक स्कूल इस्पुर्ली तालुका करवीर जिल्हा कोल्हापूर. संपर्क 96-65-60-10-40 94-20-58-52-90. गेली 20 वर्षे प्रामाणिकपणे रुग्णसेवा करणाऱ्या डॉक्टर गीता यांचे जानकी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल. विनम्र स्टाफ, 24 तास रुग्णसेवा, अत्याधुनिक तंत्रज्ञानाच्या सहाय्याने उपचार पद्धती, स्त्री रोग, सर्जरी, मेडिसिन विभाग, कान नाक घसा, नेत्ररोग, अल्ट्रासोनोग्राफी, ट्रेडमिल, इको आणि सुसज्ज लॅबोरेटरी, अशा सर्व प्रकारच्या आरोग्य सुविधा एकाच ठिकाणी, तेही माफक दरात, सोबत सर्व प्रकारचे इन्शुरन्स व कॅशलेस सुविधा. जानकी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, राजारामपुरी बस रोड, तिसरी गल्ली, कोल्हापूर. फोन नंबर 02312-520-888 आणि 02312-667-888. कोल्हापूर शहरातील अत्याधुनिक कॅन्सर हॉस्पिटल ॲपल कॅन्सर इन्स्टिट्यूट. कॅन्सर वरील सर्व प्रकारच्या शस्त्रक्रियांपासून अत्याधुनिक रेडिएशन थेरपीसह सर्व उपचार आता एकाच छताखाली. मुंबई ते बेंगलोर दरम्यान उपलब्ध असलेलं एकमेव अत्याधुनिक लिनियर ऍक्सलरेटर ट्रूबीम STX मशीननी परिपूर्ण सेंटर, 4D सिटी स्कॅन, HD MLC, 6D काउच या आधुनिक वैशिष्ट्यांनी परिपूर्ण रेडिएशन थेरपी युनिट, शिवाय मेंदूतील छोटे ट्यूमर यासाठी विना शस्त्रक्रिया स्टिरिओटॅक्टिक रेडिओ सर्जरी उपचार देखील उपलब्ध. अत्याधुनिक ICU मध्ये तज्ज्ञ फिजिशियन्सच्या देखरेखीखाली उपचार. बाहेरून येणाऱ्या पेशंटना राहण्याची सोय संपूर्णपणे मोफत. पिवळ्या आणि केशरी रेशन कार्ड धारकांना शासन योजनेअंतर्गत मोफत उपचार असणारं शहरातील अत्याधुनिक तंत्रज्ञानानं परिपूर्ण कॅन्सर हॉस्पिटल ॲपल कॅन्सर इन्स्टिट्यूट, कदमवाडी रोड, भोसलेवाडी, कोल्हापूर. फोन 02312-68-61-61. राजकारणाची खबरबात, समाजकारणाचा मागोवा, कला क्रीडा मनोरंजन शेती उद्योग, कुठं काय घडलंय बिघडलंय, बातमीला योग्य न्याय देणारा कोल्हापूरचा बुलंद आवाज, एस न्यूज कोल्हापूर, सदैव तुमच्या सोबत. ब्रेक नंतर सविस्तर बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. कोरोनावरील उपचारांसाठी प्लाझ्मा थेरपी एक आशेचा किरण ठरतीय. कोल्हापुरात आतापर्यंत 2 रुग्णांवर प्लाझ्मा थेरपीद्वारे उपचार करण्यात आले आहेत. कोल्हापुरातील कोरोनामुक्त व्यक्तींचे प्लाझ्मा मुंबईतील रुग्णांवरील उपचारांसाठी पाठवण्यात आले आहेत. कोरोनावरील उपचारांसाठी ही उपचार पद्धती परिणामकारक ठरत असल्यानं दिलासादायक चित्र निर्माण होताना दिसतंय. कोरोनाग्रस्त रुग्णांवर कोल्हापुरात प्लाझ्मा थेरपीचा वापर करण्यासाठी परवानगी मिळावी यासाठी पालकमंत्री सतेज पाटील, जिल्हाधिकारी दौलत देसाई यांच्या मार्गदर्शनाखाली CPR प्रशासनाचे प्रयत्न सुरू होते. त्यानुसार इंडियन काउन्सिल ऑफ मेडिकल रिसर्चकडे मान्यतेसाठी प्रस्ताव पाठवण्यात आला होता. पहिल्या टप्प्यात केवळ कोरोनाग्रस्त रुग्णाच्या शरीरातील प्लाझ्मा घेण्यास परवानगी देण्यात आली.
त्यानंतर दुसऱ्या टप्प्यात ICMR कडून प्लाझ्मा थेरपीसाठी मान्यता मिळाली. सर्वात प्रथम कोल्हापुरात प्लाझ्मा थेरपीसाठी परवानगी मिळाली. ही परवानगी मिळाल्यानंतर आत्तापर्यंत कोरोनामुक्त झालेल्या 15 व्यक्तींच्या शरीरातील प्लाझ्मा घेण्यात आलाय. तर आत्तापर्यंत 2 रुग्णांवर प्लाझ्मा थेरपीद्वारे उपचार करण्यात आलेत. यातील 1 रुग्ण सोलापूरहून कोल्हापुरात आला होता तर दुसरा रुग्ण आजरा इथला आहे. आजरा इथल्या रुग्णावर CPR मध्ये तर सोलापूरहून आलेल्या रुग्णावर प्लाझ्मा थेरपीद्वारे खाजगी रुग्णालयात उपचार करण्यात येत आहेत. या उपचारांचे सकारात्मक परिणाम दिसून येत असल्याचं CPR चे रक्तविकार तज्ज्ञ डॉक्टर वरुण बाफना यांनी सांगितलंय. प्लाझ्मा देण्यासाठी 2 पेशंट्सला परवानगी भेटलेली होती आणि सध्या दोन्ही पेशंट्स चांगले रुग्ण आजारामधनं मुक्त होत आहे. एका पेशंटचं तर D3 ला स्वॅब निगेटिव्ह आलेला आहे. दुसरं पण क्लिनिकली बरंच स्टेबल आहे. कम्पॅरेटिवली ऑक्सिजनची रिक्वायरमेंट आता नाही आहे. आता वॉर्डमध्ये तिने तर 7व्या दिवशीचा स्वॅब पाठवून त्यांचं जर निगेटिव्ह आलेलं असेल तर हे आपलं प्लाझ्मा थेरपी ह्या 2 पेशंटला तर यशस्वी असं आपण बोलू शकतो आहे. बाकीचे दुसरे 3 ते 4 पेशंट जे आहेत ते कंट्रोल आर्ममध्ये आपण घेतलेलं आहे, म्हणजे त्यांना कम्पॅरिझनमध्ये घेतलं आहे. पण ज्याला प्लाझ्मा दिले त्याचे रिकव्हरी फास्टर आहे आणि हे मला असं वाटतं की इन फ्युचर प्लाझ्मा थेरपीनं बरं होण्याची शक्यता वाढणार आहे. कोरोनाग्रस्त रुग्णांच्या मान्यतेनंच त्यांच्या रक्तातील 550 मिली प्लाझ्मा घेण्यात येतो. शिवाय मुंबई, पुणे, नाशिक आदी ठिकाणचा विचार करता कोल्हापुरातील सर्वाधिक 15 रुग्णांनी त्यांच्या शरीरातील प्लाझ्मा दिलाय. कोरोनावरील लस आणि औषधासाठी युद्ध पातळीवर संशोधन सुरू आहे. दरम्यानच्या काळात प्लाझ्मा थेरपी रुग्णांना कोरोनामुक्त करण्यासाठी प्रभावी ठरत असल्याचं आशादायी चित्र निर्माण झालंय. कोरोना म्हणले की सर्वांनाच भीती वाटते, कारण आत्तापर्यंत कोरोनावर कोणतेही औषध निघालेलं नाही. मात्र प्लाझ्मा थेरपी उपयुक्त ठरत असल्याचं समोर आलं आणि कोल्हापूरने ICMR कडे प्लाझ्मा थेरपीसाठी परवानगी मागितली. आत्तापर्यंत जिल्ह्यात 2 रुग्णांवर यशस्वीपणे ही प्लाझ्मा थेरपी करण्यात आलेली आहे आणि 2 रुग्ण कोरोनामुक्त झालेले आहेत. यशस्वीसाठी कॅमेरामन जितेंद्र शिंदेसह इकबाल रेटरेकर. कोरोनाच्या पार्श्वभूमीवर ICMRनं आरोग्य सेतू ॲपद्वारे देशातील वेगवेगळ्या संवेदनाशील भागांची घोषणा केली आहे. कोल्हापूर शहरात कोरोना संक्रमणाचा धोका असलेले 18 भाग ॲपच्या माध्यमातून निश्चित झालेत. या पार्श्वभूमीवर शहरात कोरोनाचा सामाजिक संसर्ग होऊ नये यासाठी आयुक्त डॉ मल्लिनाथ कलशेट्टी यांनी तातडीची बैठक घेऊन प्रशासनाला सूचना दिल्या आहेत. आरोग्य सेतू ॲपच्या आधारे कोरोनाची लक्षणं आढळणाऱ्या लोकांच्या हालचाली तसंच दाट लोकवस्तीवरून कोल्हापूर शहरातील 18 ठिकाणं जोखीमग्रस्त म्हणून जाहीर करण्यात आली आहेत. यामध्ये रंकाळा परिसर, मंगळवार पेठ, पाचगाव, शनिवार पेठ, शुक्रवार पेठ, शिवाजी पेठ, उद्यमनगर, प्रतिभानगर, राजारामपुरी, रुईकर कॉलनी, मार्केट यार्ड, शिवाजी विद्यापीठ आणि शिवाजी विद्यापीठाकडे जाणाऱ्या रस्त्यांचा परिसर, कसबा बावडा, लक्ष्मीपुरी, RK नगर यांचा समावेश आहे. या पार्श्वभूमीवर आयुक्तांनी तातडीची बैठक घेऊन प्रशासनाला नियमांचं पालन करण्याच्या सूचना दिल्या. नागरिकांनी सुद्धा प्रशासनाला सहकार्य करावं असं आवाहन केलं. या भागात सर्वेलन्सचं काम, तपासणीचं काम या ठिकाणी अधिक गतीनं या ठिकाणी करण्याच्या सूचना मेडिकल ऑफिसरना दिलेल्या आहेत. आणि इथं जर टेस्टिंग करावं लागलं तर जर लक्षणं दिसलं तर तात्काळ लक्षणं दिसल्यानंतर स्वॅब घेतलं जाणार आहे आणि त्याच्या कॉन्टॅक्टमध्ये कोण आलं तर ते सुद्धा आपल्याला पाहावं लागणार. यासाठी आपल्या सगळ्यांच्या सहकार्याची गरज आहे. आपण सगळ्यांनी नियमाचं पालन करण्याची गरज आहे. मास्क प्रत्येकाने वापरलं पाहिजे. सोशल डिस्टन्सिंग, फिजिकल डिस्टन्सिंग, सुरक्षित अंतर हे अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि हात साबणानं स्वच्छ धुणं किंवा सॅनिटायझरचा वापर करणे हे अत्यंत महत्त्वाचं आहे आणि गर्दी टाळलीच पाहिजे. या दृष्टीनं आपण प्रयत्न करूया आणि कुठंही थुंकायचं नाही. मी आपल्याला नम्र विनंती करतो, या भागात तरी अधिक लक्ष द्या, इतर भागात सुद्धा लक्ष द्या. आता आपल्याला असं नका करू की बाबा आता कोरोना आमच्याकडे राहिलेलं नाही, आता दोन तीनच ऍक्टिव्ह आहेत, असं नाही आहे. जे जे कोरोनामुक्त झाले तिथं आता कम्युनिटी स्प्रेड झालेलं आहे. मी नावं सांगायचं म्हणजे अनेक सांगतोय, म्हणून माझी विनंती आहे आपण
हा काळ अत्यंत दक्ष राहण्याचा काळ आहे. आपण सगळ्यांनी काळजी घ्यावी आणि महानगरपालिकेला सहकार्य करावं अशी मी आपल्याला नम्र विनंती करतो. 10वी आणि 12वीच्या विद्यार्थ्यांना खेळातून मिळणाऱ्या ग्रेस गुणांचं तसंच क्रीडा स्पर्धांच्या आयोजनाचं नेमकं धोरण क्रीडा विभागानं जाहीर करावं अशी मागणी कोल्हापूर शहर आणि जिल्हा नागरी कृती समितीच्या शिष्टमंडळानं केली आहे. मागणीचं निवेदन सहाय्यक क्रीडा अधिकारी SG भास्कर यांना देण्यात आलंय. जून जुलै महिन्यामध्ये शालेय क्रीडा स्पर्धा होतात. राज्य आणि राष्ट्रीय स्तरांपर्यंतच्या या स्पर्धांमुळे विद्यार्थ्यांमधील क्रीडा कौशल्य विकसित होतात. यावर्षी कोरोना संकटाच्या पार्श्वभूमीवर क्रीडा विभागानं शालेय क्रीडा स्पर्धांबाबत नेमकं काय धोरण निश्चित केलंय हे जाणून घेण्यासाठी कोल्हापूर शहर आणि जिल्हा नागरी कृती समितीचे अशोक पवार, रमेश मोरे, KSAचे सचिव माणिक मंडलिक, भाऊ घोडके, महाराष्ट्र केसरी विष्णू जोशीलकर, रामभाऊ कोळेकर, ॲडव्होकेट पंडितराव सडोलीकर यांच्या शिष्टमंडळानं क्रीडा उपसंचालक कार्यालयातील सहाय्यक क्रीडा अधिकारी SG भास्कर यांची भेट घेतली. 14, 17 आणि 19 वर्ष वयोगटातील स्पर्धा या जुलै ते नोव्हेंबर या कालावधीत होतात. 56 प्रकारच्या क्रीडा स्पर्धा घेतल्या जातात. राज्य आणि राष्ट्रीय स्तरांपर्यंत या स्पर्धा होतात. परंतु कोरोनामुळे कोणत्या स्पर्धेचं नियोजन अजूनही क्रीडा विभागाकडून करण्यात आलं नसल्यानं पालक आणि खेळाडूंमध्ये संभ्रमावस्था आहे. क्रीडा विभागानं याबाबत नेमकं काय धोरण निश्चित केलं आहे ते एकदा जाहीर करावं अशी मागणी या शिष्टमंडळानं निवेदनाद्वारे केली आहे. कागल कोविड केअर सेंटरसाठी बैतुलमाल समितीच्या वतीनं 5 ऑक्सिजन मशीन आणि 2500 मास्क देण्यात आले आहेत. समितीच्या वतीनं ग्रामविकास मंत्री हसन मुश्रीफ यांच्या उपस्थितीत आरोग्य विभागाकडे हे साहित्य सुपूर्द करण्यात आलं. नामदार हसन मुश्रीफ यांच्यासह कोल्हापूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक भैया माने, साजिद मुश्रीफ यांच्या उपस्थितीमध्ये समितीनं ही उपकरणं आरोग्य विभागाकडे सुपूर्द केली. यावेळी बोलताना आमदार हसन मुश्रीफ यांनी महाराष्ट्रात कोरोनाला रोखण्यात सरकारबरोबरच जनतेचं मोठं योगदान असल्याचं सांगितलं. यावेळी रशीद मुजावर, अमन नाईक, जमीर नाईक, बाबासाहेब काचे, शौकत मुजावर, रशीद मुल्ला, निहाल जमादार, अय्याज मुजावर, अबिद सरकवास, इकबाल काझी यांच्यासह तहसीलदार शिल्पा ठोकडे, गटविकास अधिकारी शबीना मोकाशी, पोलीस निरीक्षक दत्तात्रय नाळे, तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर जुवेकर आदी उपस्थित होते. अडचणीत आलेल्या साखर उद्योगाला केंद्र सरकारकडून मिळालेल्या मदतीमुळं पुन्हा उभारी मिळाली आहे असं मत शाहू साखर कारखान्याचे अध्यक्ष समरजीत सिंह घाटगे यांनी पत्रकाद्वारे व्यक्त केलंय. साखर उद्योगासंदर्भात केंद्र सरकारनं घेतलेल्या सकारात्मक निर्णयांचं स्वागत करणाऱ्या या पत्रकाबद्दल छत्रपती शाहू सहकारी साखर कारखान्याचे व्हाईस चेअरमन अमर सिंह घोरपडे यांनी माहिती दिली. देशातील अतिरिक्त साखर उत्पादन, साखरेच्या दरात सतत होणारी घसरण, साखरेचं बदलतं निर्यात धोरण यामुळे अडचणीत आलेल्या साखर उद्योगाला केंद्र सरकारच्या मदतीमुळेच पुन्हा उभारी मिळाली असल्याचं कारखान्याचे अध्यक्ष समरजीत सिंह घाटगे यांनी पत्रकात नमूद केलं असल्याचं व्हाईस चेअरमन अमरसिंह घोरपडे यांनी सांगितलं. यावेळी कार्यकारी संचालक जितेंद्र चव्हाण उपस्थित होते. केंद्र सरकारनं मागील काही वर्षात FRP मध्ये केलेली वाढ, कायद्याच्या अंमलबजावणीमुळं शेतकऱ्यांना पैसे मिळण्याची मिळालेली हमी यामुळं शेतकरी ऊस पिकाकडे वळला असल्याचंही घाटगे यांचं मत आहे. साखरेच्या किमान विक्री दरातील वाढ, थकीत ऊस बिलं देण्यासाठी कारखान्यांना मंजूर केलेलं सॉफ्ट लोन, निर्यात अनुदान, साखर उद्योगाच्या अभ्यासात इथेनॉल ब्लेंडिंग प्रोग्रामसाठी 5000 रुपयांची तरतूद या केंद्र सरकारच्या निर्णयांचं घाटगे यांनी या पत्रकाद्वारे स्वागत केलंय. इचलकरंजीत जागतिक पर्यावरण दिन आणि वटपौर्णिमेनिमित्त सरदार वल्लभभाई पटेल शाळेच्या आवारात वडाचं रोप लावून ग्रीन इचलकरंजी टीमचा वर्धापन दिन साजरा करण्यात आला. या टीमनं गेल्या वर्षभरात सुमारे 400 झाडं लावून ती यशस्वीरित्या जगवली आहेत. पर्यावरणाचं संवर्धन करण्याच्या हेतूनं इचलकरंजीतील महाविद्यालयीन विद्यार्थ्यांनी एकत्र येत ग्रीन इचलकरंजी टीमची स्थापना केली. गेल्या वर्षी 5 जून या जागतिक पर्यावरण दिनाच्या निमित्तानं या टीमनं शहरात वेगवेगळ्या भागांमध्ये वृक्षारोपणाला सुरुवात केली. वर्षभरात या टीमच्या माध्यमातून 400 वृक्षारोपांची लागवड करण्यात आली. या टीमनं या सर्व वृक्षारोपांचं जतनही केलंय. आज वटपौर्णिमा आणि जागतिक पर्यावरण दिनाचं औचित्य साधून सरदार वल्लभभाई पटेल शाळेच्या आवारात गजानन महाजन गुरुजी यांच्या हस्ते वडाचं रोप लावून या टीमचा वर्धापन दिन साजरा करण्यात आला.
यावेळी रोहन मराठे, अंकुश गरगट्टे, योगेश सुतार, सुनील बावडेकर, ज्योती किरण माने, सिमोन बोंगाळे यांच्यासह टीमचे सदस्य उपस्थित होते. कोरोना संकट काळात वृत्तांकन करणाऱ्या माध्यम प्रतिनिधींचा आरपीआय आठवले गटाच्या वतीने सत्कार करण्यात आला. प्रेस क्लब इथं हा कार्यक्रम पार पडला. कोरोनाच्या पार्श्वभूमीवर जीव धोक्यात घालून कोरोनाशी संबंधित घटनांचं वृत्तांकन करणाऱ्या माध्यम प्रतिनिधींचा प्रेस क्लब इथं आरपीआय आठवले गटाच्या वतीनं सत्कार करण्यात आला. यावेळी पत्रकार प्रवीण मस्के, भूषण पाटील, एस न्यूजचे प्रतिनिधी विश्वास पानारी, राहुल गडकर, श्रद्धा जोगळेकर, शुभांगी तावरे यांचा आरपीआयचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष प्राध्यापक शहाजी कांबळे यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी जिल्हाध्यक्ष उत्तम कांबळे, संजय जिरगे, प्रवीण आजरेकर, रुपाली वायदंडे यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते. बातम्यांच्या ताज्या अपडेट्ससाठी एस न्यूज कोल्हापूर या यूट्यूब चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. तसंच एस न्यूज कोल्हापूर या वेबसाईटला जरूर भेट द्या. यापुढील बातम्या पाहूयात एका छोट्याशा ब्रेकनंतर. पाहत रहा एस न्यूज. राजकारणाची खबरबात, समाजकारणाचा मागोवा, कला क्रीडा मनोरंजन शेती उद्योग, कुठं काय घडलंय बिघडलंय, बातमीला योग्य न्याय देणारा कोल्हापूरचा बुलंद आवाज, एस न्यूज कोल्हापूर, सदैव तुमच्या सोबत. बंगला बांधायचा असो वा जनसामान्यांचा निवारा, त्यासाठी बांधकाम हवं मजबूत आणि भक्कम मजबुतीसाठी महालक्ष्मी TMT. अत्याधुनिक तंत्रज्ञान, कामगारांचं कौशल्य आणि अभ्यासू व्यवस्थापनातून दर्जेदार स्टीलची निर्मिती महालक्ष्मी TMT. जास्त वजन पेलण्याच्या क्षमतेसह भूकंपरोधक, म्हणूनच बांधकाम व्यावसायिकात ख्याती. गुणवत्तापूर्ण स्टीलच्या जणू लवचिक वाती महालक्ष्मी TMT. ISI गुणवत्तापूर्ण, अश्युरन्स ऑफ क्वालिटी, वैशिष्ट्यपूर्ण कट अँड बेंड तंत्रज्ञानानं तयार होणारे 24 मीटर पर्यंतचे अखंड बार्स महालक्ष्मी TMT बार्स. भक्कमतेला, विश्वासाची मजबूतीला, युगा युगांची साथ सदा मिळते महालक्ष्मी TMT बार्स. नाते अविरत जुळते. बाबा काय झालं? दुसरं काय, माझं जीव घेणं दुखणं मुळव्यात. कितीतरी औषध उपचार केले पण काय उपयोग नाही. आता ऑपरेशन शिवाय पर्यायच नाही. पण ऑपरेशन नंतर पुन्हा मुळव्याधीचा त्रास सुरू झाला तर? बाबा आता मुळव्याध, भगंदर, फिशर यांसारख्या रोगांसाठी ऑपरेशनची गरजच नाही. काय हो, चला माझ्या सोबत. मुळव्याध आणि भगंदर तज्ञ डॉक्टर KP शर्मा यांच्या कोल्हापूर प्रॅक्टोलॉजी सेंटर मध्ये पश्चिम महाराष्ट्रात पहिल्यांदाच लेसर सह अत्याधुनिक तंत्रज्ञानाद्वारे मुळव्याध, भगंदर आणि फिशर यावर विना ऑपरेशन कायमस्वरूपी उपचार. मुळव्याधच्या जीवघेण्या वेदनांपासून मुक्ती देणार आणि जगण्याचा आनंद आणखी द्विगुणित करणार डॉक्टर KP शर्मा यांचे कोल्हापूर प्रॅक्टोलॉजी सेंटर, शर्मा हॉस्पिटल. घडले तेच दाखवणार, घटनेमागची सत्यता शोधणार, प्रत्येक बातमीला न्याय देणार एस न्यूजचं 9 बातमीपत्र. एस न्यूज कोल्हापूर, सदैव तुमच्या सोबत. लॉकडाऊन काळात सुमारे 1.5 महिने मद्य विक्री बंद होती. महिनाभरापूर्वी राज्य शासनानं मद्य विक्रीला सशर्त परवानगी दिली. लॉकडाऊनच्या काळात मद्य विक्री बंद राहिल्यानं राज्य उत्पादन शुल्कमध्ये मोठ्या प्रमाणात घट झाली. गेल्या वर्षीच्या तुलनेत उत्पादन शुल्काच्या महसुलात यावर्षी मे महिन्यात 9 कोटी रुपये घट झाली असल्याचं अधीक्षक गणेश पाटील यांनी सांगितलं. राज्याला उत्पादन शुल्काच्या माध्यमातून मोठा महसूल मिळतो. लॉकडाऊनमुळे या महसुलावर परिणाम झाला. याचा राज्याच्या अर्थव्यवस्थेवर परिणाम होऊ लागल्यानं अखेर राज्य सरकारनं महिनाभरापूर्वी मद्य विक्रीला सशर्त परवानगी दिली. मद्य विक्री सुरू झाल्यापासून उत्पादन शुल्कच्या महसुलात वाढ झाली असली तरी गेल्या वर्षीच्या तुलनेत मे महिना अखेर 9 कोटी रुपयांची महसुलात घट झाली आहे. 4 मेपर्यंत अनुमत्या बंद होत्या. 4 मेला सीलबंद पाटीतून मद्य विक्रीसाठी शासनाने मार्गदर्शक सूचना जारी केल्या आणि त्याप्रमाणे कोल्हापूर जिल्ह्यातील वाईन शॉप्स, देशी दारू दुकानं आणि बिअर शॉपिंग हे सुरू करण्यात आले होते. आणि नंतरच्या कालावधीमध्ये
परमिट रूम लायसन्स जे आहेत त्यांच्यामध्ये देखील त्यांचा असलेला साठा सीलबंद बाटलीतून विक्रीसाठी राज्य शासनाने परवानगी दिली होती. त्याचं एकूण मद्यविक्री मे महिन्यात साधारणतः 4-5 तारखेपासून काही अंशी आणि नंतर परमिट रूमला परवानगी दिल्यानंतर सुरू झाली. तर या मद्यविक्रीवर जिल्ह्यातील आणि बाहेर जिल्ह्यातल्या मद्यविक्रीवर जिल्ह्याचा जो महसूल आहे उत्पादन शुल्क महसूल हा अवलंबून असतो. तर साधारणतः मागील वर्षी आम्हाला मे महिन्यामध्ये 23.82 लाख एवढा उत्पादन शुल्क महसूल मिळाला होता वेगवेगळ्या माध्यमातून. तो यावर्षी 14.51 लाख रुपये आहे. साधारणतः 9.30 लाखाने महसुलात घट झालेली आहे. गुरुवारी कोल्हापुरातील हॉकी स्टेडियम परिसरातील ओढ्यात लक्ष्मण डावरे या रिक्षा चालकाचा मृतदेह सापडला होता. शवविच्छेदन अहवालावरून रात्री उशिरा डावरेचा खून झाल्याचं स्पष्ट झालं. जुना राजवाडा पोलिसांनी चौघा संशयितांना ताब्यात घेतलंय. भारतनगर साळोखे पार्कमध्ये राहणारा रिक्षा चालक लक्ष्मण डावरे याचा मृतदेह काल दुपारी हॉकी स्टेडियम परिसरातील ओढ्यात आढळून आला. डावरेच्या शवविच्छेदन अहवालातून त्याचा गळा आवळून खून केला असल्याचं स्पष्ट झालं. यानुसार शहर DYSP प्रेरणा कट्टे यांच्या मार्गदर्शनाखाली जुना राजवाडा पोलीस ठाण्याचे निरीक्षक प्रमोद जाधव यांनी तपास करत साळोखे पार्क परिसरातच राहणाऱ्या करण कंगले, अमोल खरजे, समाधान कांबळे, किशोर आयरे या चौघांना ताब्यात घेतलंय. 15 तालुक्यातील लोकसंख्येनं मोठं गाव असलेल्या कोडोलीमधील एका व्यक्तीचा कोरोना अहवाल पॉझिटिव्ह आलाय. बाधित व्यक्ती 2 जूनला खाजगी वाहनातून कुटुंबातील सदस्यांसह कल्याणहून गावी आली होती. सध्या या बाधित व्यक्तीवर CPR मध्ये उपचार सुरू आहेत. बाधित व्यक्तीसह तिघांनाही सुरुवातीला गावातील अलगीकरण केंद्रात ठेवण्यात आलं होतं. त्यानंतर 3 जून रोजी तिघांचेही स्वॅब घेऊन त्यांना वाघबीळ इथल्या अलगीकरण केंद्रात पाठवण्यात आलं. या तिघांपैकी पुरुषाचा अहवाल काल रात्री पॉझिटिव्ह आला. त्याची पत्नी आणि मुलाचा अहवाल अजून प्रलंबित आहे. बाधित व्यक्तीवर कॅन्सरचेही उपचार सुरू आहेत. या बाधितावर सध्या CPR मध्ये उपचार सुरू आहेत. त्याचा गावात कुणाशीही संपर्क झाला नसल्याचं सरपंच शंकर पाटील यांनी सांगितलंय. तो रुग्ण डायरेक्ट मुंबईवरनं आमच्या इन्स्टिट्यूट क्वारंटाईनमध्ये आला आणि त्या दिवशी तो पन्हाळ्याला गेला स्वॅब देण्यासाठी. त्याचं बंद झाल्यामुळे तो परत आला आणि दुसऱ्या दिवशी सकाळी तो 3 तारखेला परत स्वॅबसाठी गेला आणि स्वॅब त्याचा आज 4 तारखेला रात्री पॉझिटिव्ह आला आहे. आणि तो कोडोली गावातल्या कोणत्याही व्यक्तीच्या संपर्कात आलेला नाही. त्यामुळे कोडोली गावातील नागरिकांनी कोणी घाबरून न जाता घाबरून जाऊ नये आणि सगळ्यांनी स्वतःची काळजी घ्यावी, दक्षता घ्यावी ही विनंती. गावात पॉझिटिव्ह रुग्ण आढळल्याच्या पार्श्वभूमीवर ग्रामपंचायत सदस्य आणि कोरोना दक्षता समितीची बैठक झाली. या बैठकीत गावातील सर्व दुकानं सकाळी 9 ते सायंकाळी 5 या वेळेत नियमांचं पालन करत सुरू ठेवण्याचा निर्णय घेण्यात आला. या बैठकीला पन्हाळा पंचायत समितीच्या सभापती गीतादेवी पाटील, माजी सरपंच नितीन कापरे, प्रवीण जाधव, अजित पाटील यांच्यासह ग्रामपंचायत सदस्य तलाठी अनिल पोवार, ग्रामसेवक AY कदम हे उपस्थित होते. काल गुरुवारी दुपारी हॉकी स्टेडियमजवळ ओढ्यात एका तरुणाचा मृतदेह आढळून आला होता. आज सलग दुसऱ्या दिवशी व्हीनस कॉर्नरजवळील घुनके हॉस्पिटलच्या पिछाडीला असलेल्या ओढ्यात एका अनोळखी पुरुषाचा मृतदेह आढळून आलाय. काल हॉकी स्टेडियम परिसरातील ओढ्यात मृतदेह सापडल्याची घटना ताजी असतानाच आज व्हीनस कॉर्नर परिसरातील ओढ्यात हा मृतदेह सापडला. कालचा प्रकार हा खुनाचा असल्याचं निष्पन्न झालंय. आजचा मृतदेह अंदाजे 45 वर्षाच्या पुरुषाचा आहे. या मृताची ओळख पटवण्याचं काम शाहूपुरी पोलिसांकडून सुरू आहे. लॉकडाऊन काळात प्रार्थनास्थळात नमाज पठणास प्रतिबंध करणाऱ्या पोलिसांवर दगडफेक करण्यासह सरकारी कामात अडथळा आणल्या प्रकरणातील 4 जणांना गावभाग पोलिसांनी अटक केली आहे. मुझफ्फर राजू शेख, महमद शेख अल्ताफ मुजावर, सैफुल्ला मुजावर अशी त्यांची नावं आहेत. सर्वांना न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली आहे. लॉकडाऊनच्या काळामध्ये धार्मिक स्थळं बंद ठेवण्याचा आदेश सरकारकडून देण्यात आला होता. मोजक्या लोकांच्या उपस्थितीमध्ये दैनंदिन धार्मिक विधी करण्याला सरकारनं परवानगी दिली होती. असं असताना इचलकरंजीतील मखथूम दर्गा इथं 26 मार्च रोजी शासनाच्या आदेशाचा भंग करत नमाज पठणासाठी जमलेल्या लोकांवरती पोलिसांकडून गुन्हा दाखल करण्यात आला होता. गावभाग पोलिसांनी 77 जणांवर या प्रकरणी गुन्हा दाखल केला. त्यापैकी 55 जणांची नावं निष्पन्न झाली असून
यातील चौघांना गावभाग पोलिसांनी अटक केली आहे. त्यांना न्यायालयानं न्यायालयीन कोठडी सुनावली आहे. प्रतिमा सतेज पाटील सोशल वेलफेअरच्या वतीनं दरवर्षी महिलांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी विविध स्पर्धा तसंच मार्गदर्शनपर उपक्रमांचं आयोजन करण्यात येतं. यंदा कोरोना संक्रमणाच्या काळात या आयोजनावर मर्यादा आल्या, त्यामुळं आता ऑनलाईन पद्धतीनं स्पर्धा आणि मार्गदर्शनपर उपक्रमांचं आयोजन करण्यात येणार आहे. प्रतिमा सतेज पाटील सोशल वेलफेअर या फेसबुक पेजवरून याचं प्रसारण होणार आहे. या स्पर्धातील सहभागासह विविध विषयांवरील माहिती मिळवण्यासाठी महिलांनी हे फेसबुक पेज लाईक करावं असं आवाहन अध्यक्षा प्रतिमा सतेज पाटील यांनी केलंय. नमस्कार, मी प्रतिमा सतेज पाटील. सर्व मंगल मंगल्ये, शिवे सर्वार्थ साधकीये, शरण्य त्र्यंबके गौरी, नारायणी नमस्तुते. आज वटपौर्णिमा आहे. वटपौर्णिमाच्या निमित्ताने मी आपल्या सर्वांनाच हार्दिक अशा शुभेच्छा देते. करोनाचे संकट संपूर्ण जगावर आहे, तर आपण सर्वांनी धैर्याने ह्या संकटाचा सामना शारीरिक, मानसिक, सामाजिक, आर्थिक, शैक्षणिक स्तरावर लढत आहोत. लॉकडाऊनच्या माध्यमातून आपण करोनाशी लढतच आहोत, पण आपण आता थांबणार नाही आहोत. आता आपण ऑनलाईनच्या माध्यमातून आपली वाटचाल करणार आहोत. सोशल डिस्टन्सिंगचे काटेकोर पालन करत आहोत. ह्यासाठी दरवर्षीप्रमाणे जे काही आपले कार्यक्रम प्रतिमा सतेज पाटील सोशल वेलफेअरच्या माध्यमातून आपण एकत्ररित्या घेत होतो, आता असे कार्यक्रम आपण सोशल प्रोग्राम्स आपण एकत्रपणे घेऊ शकणार नाही आहे. तर ह्यासाठी प्रतिमा सतेज पाटील सोशल वेलफेअर हे फेसबुकवर आम्ही आमचं पेज ओपन केलेलं आहे. तर ते पेज ओपन करा, त्याला लाईक करा. असे वेगळ्या वेगळ्या प्रकारचे उपक्रम ऑनलाईनच्या माध्यमातून आम्ही तुमच्यापर्यंत पोचवणार आहोत. तर 21 तारखेला जागतिक योग दिन आहे. ह्या निमित्ताने 12 तारखेपासून ते 20 तारखेपर्यंत योगाचे काय फायदे आहेत, योगा आपण का केला पाहिजे, मेडिटेशन आपण का केलं पाहिजे, तर अशा वेगळ्या वेगळ्या प्रकारच्या तज्ज्ञ लोकांकडून आपल्याला मार्गदर्शन मिळणार आहे. मार्गदर्शन देखील ते करणार आहेत आणि प्रॅक्टिकली देखील ते आपल्याला योगा दाखवणार आहेत. तर त्याचा देखील तुम्ही पुरेपूर लाभ घ्या. आणि 21 तारखेला योग स्पर्धा देखील घेतल्या जाणार आहेत. त्याची सगळी माहिती आपल्याला त्या पेजवर मिळेल, टाईम टेबल आपल्याला त्या पेजवर मिळेल. अशा वेगळ्या वेगळ्या प्रकारचे उपक्रम प्रत्येक महिन्यामध्ये आम्ही आपल्यासाठी राबवणार आहोत. तर प्रत्येक माध्यमातून तुम्हाला कसं प्रत्येक गोष्टीचं नॉलेज मिळेल ह्यासाठी प्रामाणिक प्रयत्न आमचा असणार आहे. त्याचबरोबर सगळ्याच गोष्टी तुम्ही देखील आम्हाला सांगा की तुम्हाला काय पाहिजे आहे, त्या त्या गोष्टी ऑनलाईनच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोचवल्या जातील ह्याचा आपण सर्वांनी पुरेपूर लाभ घ्या, एवढीच विनंती करते. धन्यवाद. कोल्हापूर जिल्ह्यातील विविध सामाजिक संस्था कोरोनाविरुद्धच्या लढाईत प्रशासनाला मदत करण्यासाठी पुढे येत आहेत. राधानगरी तालुक्यातील घोटवडे इथल्या डोंगळे ट्रस्टनं आर्सेनिक अल्बम या कोरोनावर प्रतिकार शक्ती वाढवणाऱ्या 5,000 गोळ्या जिल्हाधिकारी दौलत देसाई यांच्याकडे सुपूर्द केल्या आहेत. जागतिक दुग्ध दिनाचं औचित्य साधून अरुण डोंगळे चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीनं स्वर्गीय विजयसिंह डोंगळे यांच्या स्मरणात अर्सेनिक अल्बम 30 या गोळ्यांचं मोफत वाटप करण्यासाठी शासकीय विभागाकडे त्या सुपूर्द करण्यात आल्या. याप्रसंगी जिल्हाधिकारी दौलत देसाई यांनी 50 वर्षावरील नागरिकांना प्रतिकार शक्ती वाढवण्यासाठी या गोळ्या देण्याचं नियोजन केल्याचं सांगितलं. गोकुळचे संचालक अरुण डोंगळे, आमजाई भरवडेचे सरपंच राजेंद्र चौगले, अभिषेक डोंगळे, डी पाटील यांनी यावेळी मनोगत व्यक्त केलं. यावेळी प्रांताधिकारी रामहरी भोसले, तहसीलदार मीना निंबाळकर, पोलीस निरीक्षक उदय डुबल, गटविकास अधिकारी उदय भंडारी, भोगावतीचे संचालक धीरज डोंगळे,
बी आर पाटील, कुंडलिक पाटील, हसन राऊत, राजेंद्र चव्हाण, उदय पाटील आदी उपस्थित होते. कोल्हापुरातील गोपाळकृष्ण गोखले महाविद्यालयातील माजी विद्यार्थ्यांनी जिल्ह्यातील विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी बजावणाऱ्या महिलांच्या गौरवार्थ ध्वनिचित्रफीत तयार केली आहे. शिक्षण प्रसारक मंडळाचे सचिव प्राध्यापक जयकुमार देसाई यांच्या हस्ते याचं अनावरण करण्यात आलं. यावेळी ॲडमिनिस्ट्रेटिव्ह ऑफिसर डॉ मंजिरी मोरे, लेखा मिंचेकर, अजित मोरे, ऋषिकेश पोळ आणि ऋतुराज चव्हाण उपस्थित होते. आजचा जागतिक पर्यावरण दिन आणि वटपौर्णिमेचं औचित्य साधून प्रतिमा सतेज पाटील सोशल वेलफेअरच्या वतीनं महिलांना वृक्षरोपांचं वाटप करण्यात आलं. अध्यक्षा प्रतिमा सतेज पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत कसबा बावडा इथं हा उपक्रम पार पडला. प्रतिमा सतेज पाटील सोशल वेलफेअरच्या वतीनं सुरक्षित अंतराचा नियम पाळत जागतिक पर्यावरण दिन साजरा करण्यात आला. यावेळी सोशल वेलफेअरच्या अध्यक्षा प्रतिमा सतेज पाटील यांचं प्रगती सेवाभावी कृषी महिला मंचाच्या अध्यक्षा सुमन ढेरे यांनी तुळशीचं रोप देऊन स्वागत केलं. प्रतिमा पाटील यांनी सोशल वेलफेअरच्या माध्यमातून राबवल्या जात असलेल्या उपक्रमांची माहिती दिली. महिलांनी किचन गार्डनिंग, सेंद्रिय खत निर्मिती यासारख्या उपक्रमांमध्ये सहभागी होऊन पर्यावरण रक्षणात योगदान द्यावं असं आवाहन त्यांनी केलं. कोरोना संक्रमणाच्या काळात काय दक्षता घ्यायला हवी याबद्दल सुद्धा त्यांनी मार्गदर्शन केलं. यावेळी त्यांच्या हस्ते उपस्थित महिलांना वटपौर्णिमा आणि पर्यावरण दिनाचं औचित्य साधून वृक्षरोपांचं वाटप करण्यात आलं. गेल्या वर्षीच्या पावसानं खचलेल्या बुधवारपेठ ते पन्हाळा रस्त्याचं काम महिनाभरापूर्वीच पूर्ण करण्यात आलंय. दरम्यान काल या ठिकाणी रस्त्याला भेग पडल्यानं चिंताजनक वातावरण तयार झालं. दरम्यान सार्वजनिक बांधकाम विभागानं ठेकेदार शांती कन्स्ट्रक्शनच्या माध्यमातून तातडीनं रस्त्याच्या दुरुस्तीच्या कामाला सुरुवात केली आहे. गेल्या वर्षीप्रमाणे इथं रस्ता खचण्याचा प्रकार होणार नाही असा दावा सार्वजनिक बांधकाम विभागाकडून करण्यात आलाय. गेल्या वर्षी ऑगस्ट महिन्याच्या पहिल्या आठवड्यात बुधवारपेठपासून पन्हाळगडकडे जाणारा रस्ता खचला. दरड कोसळून रस्ता वाहतुकीसाठी सुद्धा बंद झाला. पन्हाळगडासाठी पर्यायी रस्ता नसल्यामुळे सार्वजनिक बांधकाम विभागानं तातडीनं रस्त्याच्या दुरुस्तीच्या कामाला सुरुवात केली. यामध्ये रस्त्याच्या खचलेल्या भागाच्या ठिकाणी खोदकाम करत भराव टाकण्यात आला. रस्त्यावर पसरलेली दरड बाजूला करण्यात आली. तसंच गुरुवारपेठच्या बाजूनं रस्त्यालगत 75 मीटर लांब आणि सुमारे 12 फूट उंचीची गॅबियन वॉलसुद्धा उभारण्यात आली. पावसाचं पाणी रस्त्यात मुरून पुन्हा भूस्खलनाचा धोका निर्माण होऊ नये यासाठी रस्त्याच्या बाजूनं गटर, त्याचबरोबर रस्त्याखालून पाणी जाण्यासाठी सीडीवर्कही बांधण्यात आले. पुन्हा भूस्खलनाचा धोका निर्माण होऊ नये यासाठी रस्त्याचं काम दर्जेदार करण्यावर भर देण्यात आला होता. पण 2 दिवसांच्या पावसानं काल रस्त्याला भेग पडल्यानं पुन्हा चिंतेचं वातावरण निर्माण झालं. गेल्या वर्षीप्रमाणेच रस्ता पुन्हा खचतोय की काय या भीतीनं पन्हाळकर अस्वस्थ झाले होते. मात्र सार्वजनिक बांधकाम विभागाच्या सूचनेवरून ठेकेदार शांती कन्स्ट्रक्शनकडून तातडीनं रस्त्याच्या दुरुस्तीच्या कामाला सुरुवात करण्यात आली. भेग पडलेल्या भागासह सुमारे 75 मीटर लांबीच्या रस्त्याची पुन्हा खोदाई करून भराव टाकून रोलिंग करत रस्त्याची दुरुस्ती करण्यात येते. गॅबियन वॉलच्या सुरक्षेसाठी गुरुवारपेठेच्या बाजूने पिचिंग करण्यात येणार असल्याचं ठेकेदार प्रकाश पाटील यांनी सांगितलं. गतवर्षी रस्ता खचून ज्या प्रकारे नुकसान झालं होतं त्याचा विचार करून सर्व प्रकारची दक्षता घेण्यात आली असून रस्ता खचणार नाही याची खबरदारी घेतली असल्याचं सार्वजनिक बांधकाम विभागाचे उपअभियंता BL हजारे आणि शाखा अभियंता अमोल कोळी यांनी सांगितलं. त्यांनी आज कामाची पाहणी करून ठेकेदारांना आवश्यक त्या सूचना दिल्या. कोल्हापूर जिल्ह्यातील कोरोनाबाधित रुग्णांच्या वाढीचा वेग मोठ्या प्रमाणात कमी आलाय. आज सकाळी 10 ते सायंकाळी 8 या वेळेत जिल्ह्यात 96 पॉझिटिव्ह रुग्ण आढळून आलेत. आज दिवसभरात 19 जणांना कोरोनावरील यशस्वी उपचारानंतर डिस्चार्ज देण्यात आला. काल रात्री 9 वाजल्यापासून आज सकाळी 10 वाजेपर्यंत कोल्हापूर जिल्ह्यात नवा एकही कोरोना पॉझिटिव्ह रुग्ण आढळून आला नाही. यामुळे सकाळपर्यंत जिल्ह्यातील पॉझिटिव्ह रुग्णांची संख्या 653 स्थिर होती. या कालावधीत 9 जणांना डिस्चार्जसुद्धा देण्यात आला. दरम्यान आज सकाळी 10 वाजल्यापासून रात्री 8 वाजेपर्यंत 131 स्वॅब चाचणी अहवाल प्रशासनाकडे प्राप्त झाले. त्यापैकी 125 अहवाल निगेटिव्ह आले तर 6 जणांचे अहवाल पॉझिटिव्ह आले. 6 पॉझिटिव्ह रुग्णांमध्ये आजरा तालुक्यातील 4 आणि गडहिंग्लज तालुक्यातील 2 समावेश आहे. आजच्या या 6 रुग्णांमुळे जिल्ह्यातील एकूण कोरोनाबाधितांची संख्या 659 पोहोचली आहे. दरम्यान 10 वाजल्यापासून 8 वाजेपर्यंत आणखी 10 जणांना डिस्चार्ज देण्यात आला.
त्यामुळे जिल्ह्यातील बऱ्या झालेल्या रुग्णांची संख्या आता 419 पोहोचली आहे. दरम्यान आज आजरा तालुक्यातील मेंडोली इथल्या 80 पुरुषाचा उपचारादरम्यान मृत्यू झालाय. यामुळे जिल्ह्यातील कोरोनामुळे मृत्यू झालेल्यांची संख्या 7 पोहोचली आहे. कोल्हापुरातील पर्यावरणाच्या रक्षणाबाबत संवेदनशील असलेल्या व्यक्ती आणि संस्थांनी फ्रायडेज फॉर फ्युचर या जागतिक पातळीवरील मोहिमेअंतर्गत कोल्हापूर कार्बन न्यूट्रल 2025 ही चळवळ सुरू केली आहे. याचाच भाग म्हणून आज पर्यावरण दिनाचा औचित्य साधून कार्बन फुटप्रिंट कमी करण्यासंदर्भात लोकांमध्ये जनजागृती करण्याच्या उपक्रमाचा शुभारंभ श्रीमंत छत्रपती शाहू महाराज यांच्या हस्ते करण्यात आला. पर्यावरणाच्या हानीची भीषणता जगासमोर आणत विनाश टाळण्यासाठी संपूर्ण जगानं जागं व्हावं यासाठी ग्रेटा थनबर्ग या शाळकरी मुलीनं फ्रायडेज फॉर फ्युचर या नावानं अभिनव आंदोलन सुरू केलंय. हे आंदोलन जगभरात पसरलंय. या आंदोलनाचा भाग म्हणून कोल्हापूर शहर आणि जिल्ह्यात सुद्धा पर्यावरण क्षेत्रात काम करणाऱ्या व्यक्ती आणि संस्थांकडून विविध उपक्रम राबवण्यात येत आहेत. याचाच भाग म्हणून शिवाजी विद्यापीठाच्या पर्यावरणशास्त्र विभाग, महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ आणि फ्रायडेज फॉर फ्युचर यांच्या संयुक्त विद्यमाने कार्बन फुटप्रिंट कमी करण्यासंदर्भात लोकांमध्ये जागृती करण्याच्या उद्देशाने ऑनलाईन अभ्यासक्रम सुरू करण्याबरोबरच विविध उपक्रम राबवण्यात येणार आहेत. आज जागतिक पर्यावरण दिनाचं औचित्य साधून श्रीमंत छत्रपती शाहू महाराज यांच्या हस्ते या उपक्रमाचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी फ्रायडेज फॉर फ्युचर कोल्हापूरचे नितीन डोईफोडे यांनी 2025 कोल्हापूर कार्बन न्यूट्रल करण्यासाठी काय करणं गरजेचं आहे याबद्दल माहिती दिली. श्रीमंत छत्रपती शाहू महाराज यांनी फ्रायडेज फॉर फ्युचरच्या पुढाकाराचं कौतुक करत सर्व कोल्हापूरकरांनी या चळवळीमध्ये सक्रिय योगदान द्यावं असं आवाहन केलं. यावेळी फ्रायडेज फॉर फ्युचरचे योगेश माळी, सविता पाटील, धीरज चौगुले, सागर बकरे आदी उपस्थित होते. शेवटी एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर. 15 कोल्हापूर जिल्ह्यात NDRF 3 पथकं तैनात राहणार, खबरदारीचा उपाय म्हणून जिल्हा प्रशासनाची तयारी. महापुरामुळे बाधित मिळकतधारकांना कोल्हापूर महानगरपालिकेचा दिलासा, घरफाळा आणि पाणीपट्टीत 50-100% सवलत मिळालेल्या लाभार्थींची यादी जाहीर. बुधवारपेठ ते पन्हाळगड रस्त्याच्या दुरुस्तीच्या कामाला युद्धपातळीवर सुरुवात, गतवर्षीप्रमाणे रस्त्याला धोका नसल्याचा सार्वजनिक बांधकाम विभागाचा दावा. आज सकाळी 10 रात्री 8 जिल्ह्यात कोरोनाचे नवे 6 रुग्ण, आज 19 जणांना मिळाला डिस्चार्ज. आणि पर्यावरणपूरक उपक्रमांसह पारंपरिक उत्साहात वटपौर्णिमेचा सण जिल्ह्यात साजरा. बातम्यांच्या ताज्या अपडेट्ससाठी एस न्यूज कोल्हापूर या वेबसाईटला जरूर भेट द्या. तसंच एस न्यूज कोल्हापूर या यूट्यूब चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. आणि याबरोबरच आजचं बातमीपत्र संपलं. नमस्कार.